नांदेड जिल्ह्यातील चंद्रपूर येथे दशमी महोत्सव आणि मथुरा लभान समाजाचा 2 दिवसीय दर्शन संस्कृती सोहळा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न झाला। या दशमी महोत्सव मथुरा लभान दर्शन संस्कृती सोहळा कार्यक्रमाला खासदार हेमंत पाटील उपस्थित राहणार होते, मात्र काही कामानिमित्त ते उपस्थित राहू शकले नाही। त्यामुळे त्यांचे विश्वसनीय शिवसेनेचे युवा नेते गजानन बच्चेवार यांनी प्रमुख उपस्थिती दर्शवली। गुरु नानक आणि गुरु गोविंद सिंह जी असे 10 गुरु होऊन गेले, त्यापैकी 6वे गुरु हरगोविंद सिंग महाराज यांनी दिलेली ही गादी आहे। त्या गादीचं आजही आदर करत दर्शन घेऊन मथुरा लभान समाजाचा हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडतो। मथुरा लभान यांची संस्कृती बोलीभाषा म्हणून मथुरा लभान भाषा आणि संस्कृती पेहराव घालून 2 दिवसीय नृत्य करत हा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला जातो, अशी माहिती उत्तम खसावत आणि नाईक यांनी दिली। समाजाचे जे प्रोग्राम आहे परंपरेपूर्वीपासून फार दिवसापासून चालत आहे। कमीत कमी ह्या गोष्टीला 200-400 वर्षापासून चालत आहे आमच्या समाजाचा कार्यक्रम। हा एक दशमी हा कार्यक्रम गुरु नानकजी महाराजांचा एक पितृ दिवस आहे। दशमी जे आम्ही जे करतो गुरुचे पितृ दिवस आहे। हे पितृ म्हणजे असे आहे, गुरु नानकजीची जी जयंती करतात गुरुद्वाऱ्यामध्ये, ह्या पर्वाने आमच्या मथुरा समाजामध्ये गुरु नानकजीची आम्ही जयंती करतो। ह्या जयंतीमध्ये कसं करतो की त्याचे उपास करतात, त्याचा नावाचा काय की गुरुसाहेब 5 बार गुरुसाहेबचा 5 बार नाव घेऊन शनी आम्ही ते थाट ठेवतो आणि गुरुचे 5 रुपये घेऊन अरदास करायचं आमच्या लोकांचा साधू असते, त्या साधूला घेऊन आम्ही त्याला पद्धतशीर गुरुच्या नावाची अरदास करायला होतो। अरदास केल्यानंतर ते गुरु नानकजीचे पितर होतात असं म्हणून आमच्या समाजात पहिल्या रूढी आहे परंपरेपासून। ह्या रूढी परवाना आम्ही एक पिढीपासून पूर्णपणे चालू आहे आमच्या समाजाची। हे 2 दिवसाचा प्रोग्राम आहे आमच्या हे चंद्रपूर तांडा जे आहे गुलाबसिंग महाराज ह्यांच्या घराण्यामध्ये पहिले परंपरेपासून भागचंद बाबा खांडेसिंग महाराज ह्या घराण्यामध्ये दशमीचा कार्यक्रम कमीत कमी या 200-400 वर्षापासून चालत आहे। तर आम्ही जसे पहिल्यापर्यंत रूढीने करत आहे ह्या परवाने आम्ही आज बी तेच कार्यक्रम करत आहोत। द व्हॉइससाठी गौतम कांबळे, नांदेड।